गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजले 6:30 आणि ते खूप थंडी आहे, खूप म्हणजे खूप थंडी आहे ते. इकडे तुम्ही आता बघू शकता जर कोण उठलेले आहेत, काही 2-3 लोक उठलेले आहेत अजून इथे. बाकीचे लोक अजून झोपलेले सगळे कॅम्पमध्ये इकडे. आणि इथे समोर तुम्ही आता नेचर इकडचा व्ह्यू बघू शकता, काय भारी वाटतं एकदम दिसायला. तुम्हाला दाखवतो मी, बघा. आता इथे ऍक्टिव्हिटी चालू केली आम्ही खेळायला. आणि आता तुम्ही नेम बघू शकता यांचा, आता किती चांगला नेम आहे. असा प्रकारे लागलाच नाहीये त्याला, खाली पडला बाण. आणि त्याचा नेम बघूया आपण आता, ह्याचा नेम किती आहे. ह्याचा तर एकदमच चांगला नेम आहे, खूपच लांब गेलाय. आता उठलेच सगळे, बघू शकता. इकडे आता मस्त असा व्ह्यू दिसतो समोर, सकाळ सकाळ मस्त एकदम. आता किती नेम लागतो यांचा परत, ना लागला हा पण नेम, ना लागला यांचा. आता मी ट्राय करतो, बघूया. याने उचललेला आहे धनुष्यबाण आणि याने बाण फेकलेला आहे आणि तेच बाणच तुटलेला आहे. आणि तिकडे 10 आहे आणि हा धनुष्य सोडलेला आहे त्यांनी, पाहू शकता तुम्ही. ते बघा 6 पॉइंट परफेक्ट 6 पॉइंट नाही झालेला. एकदम बरोबर. अरे माझ्या लावला लगेच होत नाही, मला पकडत नाही म्हणून मी लावत नाही. आता सगळे उठलेले आहेत आता, आणि इकडे आता सगळे एन्जॉय करतात, मस्ती करतात. सकाळ उठले ना की मस्ती चालू झाली लोकांची सगळ्यांची. फंक्शन केलं माहितीये त्यांनी, सगळे उठले जातात इथे. गुड मॉर्निंग. आणि आता इथे चहा आहे मस्त, एकदम गरम गरम एवली सारखी चहा येते, एकदम मस्त चहा आहे. आता 7:30 बरोबर वाजलेत, बरोबर 7:30 वाजले. ताजी इथे अजून मारत बसले कधीपासून, मग त्याचा काय नेम लागत नाही. आता परत एकदा बघूया नेम लागतोय का बघा. लागला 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 किती नंबर लागला आपण बघूया. इथं नंबरच्या पण बाहेर मारले, पुरत लांब मारलाय. आता आम्ही लोक इथे चाय पितोय. चाय तर एकदम मस्त, एकदम गरम गरम. तोंड भाजला माझ्या, एवढी गरम आहे चाय. एवढ्या थंडीमध्ये सुद्धा एवढी चाय गरम लागते भरपूर. तर सगळे मिळून मग खुर्ची घेऊ काय.
आमचं नाव आहे द ग्रेट टाइम्स. हा एक कॅम्प आहे आम्हाला आम्ही 9 जाणार होतो. आम्हाला 9 जणांना 4 कॅम्प दिले त्यांनी, 5 दिले सॉरी. हा एक कॅम्प होता आमचा. आतमध्ये बल्ब आहेत.
नमस्कार मंडळी. आता 11 वाजलेत आणि आता आम्ही इथून निघतोय पुढे एकविरेला जाण्यासाठी. तर आता इथे आम्ही लास्ट चाय वगैरे पिऊ आणि पुढे निघू आम्ही. आता जाऊ बस. एन्जॉय भरपूर केला इकडे, मजा खूप आली. बघायलो बघा आता परत त्यांना भूक लागली म्हणून परत नाश्ता करत बसलेत आणि परत चाय पियायची आपल्याला. आणि आता आपल्यासोबत बघा हे कॅम्पचे ओनर आहेत तुषार करून. हाय. मी यांचा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देईल आणि काय पण असेल कॉन्टॅक्ट करून याचे खूप एकदम मजा इकडे, एकदम एन्जॉयमेंट आहे. तुम्ही नक्की इकडे या आणि नक्की याला भेट द्या. आणि तुम्ही काय बोलू शकता तर बोला अजून कॅम्प बद्दल तुमची अजून काही डिटेल द्यायची असेल तर. कॅम्प बद्दल मला वाटतं तर आम्ही ते सगळं व्हिडिओत कव्हर केला असेलच, तर मी माझ्या हो, नक्की. कॅम्प बद्दल सगळं थोडीशी माहिती सर्व सांगतो. कॅम्प आपण जे उभं करतो किंवा जी कॅम्प साईट उभी करतो, आपला जो पर्पज आहे इट इज नॉट पार्टी हाऊस. इट्स अ पीसफुल वाईब आणि एक शांत ठिकाण बनवायचं आपल्याला आणि त्या हिशोबाने आपण लोकांना सगळा कनेक्ट करतोय, जॉईन होतोय. सो तुम्ही एक कॅम्पिंग एक्सपिरियन्स तुम्हाला हवा असेल पवनामध्ये तर डेफिनेटली तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तुमचा इथला जो एक्सपिरियन्स आहे, आय टेल यू की इट इज वर्थ पे. म्हणजे तुम्ही व्हिडिओत पाहालच पूर्णपणे, तर दॅट इज माय गॅरंटी अँड दॅट इज माय थिंग टू यू की यू शुड डेफिनेटली व्हिजिट वन्स. आणि फुल जसा म्हणलं पैसा वसूल एक्सपिरियन्स आहे. ओके, सो चलो थँक्यू. असं नक्की कॉन्टॅक्ट करा याच्याशी मी आणि किंवा माझं नाव सांगितलं अजून तुम्हाला डिस्काउंटही भेटेल. नक्की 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 आम्ही डोईफोडेचं नाव सांगितलं की नक्की डिस्काउंट मिळणार तुम्हाला. डोंट वरी. चलो थँक्यू. चला आता आम्ही इथून निघतोय आणि आता आपण इथे पुढे जाऊ कुठेतरी. आणि आता हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही प्लीज लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरूच नका आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला पण विसरू नका. नका.